रिव्ह्यू या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहे की तुमच्या ग्रामपंचायतीला सरकार किती पैसे देते आणि तुमची ग्रामपंचायत ते किती खर्च करते व ते खर्च कसा केला जातो हे आपण पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहे। याच्यापूर्वीसुद्धा हे तुम्हाला माहीत होते, परंतु ते डिटेलमध्ये माहिती होत नव्हते। त्याच्यासाठी तुम्हाला खूप जास्त साईट सर्च करावे लागत होते आणि ते तरी तुम्हाला डिटेलमध्ये समजत नव्हते। तर आता फक्त तुमच्या सिंपल मोबाईलवरून एका ॲपमधून तुम्ही सिंपल बघू शकता की तुमच्या ग्रामपंचायत किती खर्च करतो किंवा तुमचं सरपंच ते ग्रामपंचायतीमधून जो पैसा भेटतो तो किती खर्च करू शकतो ते फक्त तुम्ही तुमच्या एका सिंपल मोबाईल ॲपमधून बघू शकता। चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। बघा, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सिंपल प्ले स्टोअर उघडायचं आहे। प्ले स्टोअर उघडल्यानंतर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे ई ग्राम स्वराज ॲप। ई ग्राम स्वराज ॲपवर क्लिक केल्यानंतर हे पहिलंच ॲप ओपन होते। ई ग्राम स्वराज हे जे पिवळ्या कलरचं ॲप आहे ते त्याच्यावर क्लिक करायचं आहे। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं मी डाउनलोड केलेलं आहे म्हणून ओपन दाखवते, तुम्ही पहिले डाउनलोड करून घ्या। त्यानंतर ओपनवर क्लिक करायचं। ओपनवर क्लिक केल्यानंतर हे इथं असा इंटरफेस समोर येईल। इथं सिलेक्ट स्टेट, आता आपण महाराष्ट्राचे आहे म्हणून महाराष्ट्राची स्टेट सिलेक्ट करणार आहे। नंतर तुमची जिल्हा परिषद, मी माझी जिल्हा परिषद जे आहे बुलढाणा ते सिलेक्ट करतो। तुमची जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करा। ब्लॉक पंचायत, माझा जो तालुका आहे तो मी सिलेक्ट करतो, तुमचा जो तालुका असेल तो सिलेक्ट करा। नंतर इथं व्हिलेज पंचायत दाखवते, तर इथं माझी जो व्हिलेज आहे तो व्हिलेज मी सिलेक्ट करतो, तुमचं जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करा। त्यानंतर इथं सबमिटवर क्लिक करायचं। सबमिटवर क्लिक केल्यानंतर इथं दाखवते फायनान्शियल इयर। फायनान्शियल इयर म्हणजे मी आता 2019-20चं बघणार आहे। बघा, इथं दिसेल तुम्हाला ॲप्रूव्ड ॲक्टिव्हिटीज। ॲप्रूव्ड ॲक्टिव्हिटीजवर क्लिक केल्यानंतर इथं ओपन होईल। इथं दाखवेल फंड अलॉकेटेड टू ग्रामपंचायत 2019-20साठी 8,04,468 रुपये अलॉकेट झाले होते। तर टोटल वर्क किती केलेलं आहे ग्रामपंचायतीनं आणि किती खर्च केलेला आहे। ऑनगोईंग वर्क्स म्हणजे किती कामं चालू आहेत, कंप्लिटेड वर्क्स म्हणजे किती कामं पूर्ण झालेली आहेत, आणि इथं टोटल वर्क जे आहेत ते या चारही वर्कबद्दल आपण इथं डिटेल्स ऑप्शन दिले, त्याच्यावर जाऊन क्लिक करायचं। त्यावर क्लिक केल्यानंतर इथं दाखवेल की सिरियल नंबर 1 पहिलं ॲक्टिव्हिटी ऊर्जासाठी खर्च केलेले आहे 2 लाख रुपये, दुसरं मानव विकासासाठी खर्च केलेलं आहे 2,04,000, तिसरं असे जेवढे काही असतील ते तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये तुमच्या ग्रामपंचायतीचं बघू शकता। ते बघितल्यानंतर सिंपल तुम्हाला बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर इथं दिसेल तुम्हाला फायनान्शियल प्रोग्रेस। फायनान्शियल प्रोग्रेस म्हणजे तुमच्या बँकेचं फायनान्शियल स्टॅबिलिटी कशी आहे ते तुम्हाला दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे। फायनान्शियल स्टॅबिलिटीवर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस ओपन होईल। त्यानंतर हे दिसेल बघा, विलेज पंचायत खिरोडा रिसिप्ट दाखवत आहे 25,93,971 आणि खर्च किती झाला 10,07,753, म्हणजे रिव्हेन्यू जो होता तो 25 लाख होता आणि खर्च झाला 10 लाख रुपये। तर हे पूर्ण टोटल तुम्हाला दिसेल, स्कीम दिसेल, रिसोर्स दिसेल, 13 फायनान्स कमिशननुसार किती रुपये मिळालेले आहे, 14 फायनान्स कमिशननुसार बघा 14,09,774 रुपये मिळालेले आहेत। रिसिप्ट अमाऊंट, एक्सपेंडिचर खर्च किती झाला 4,71,000, हे तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये समजून घेऊ शकता मित्रांनो। तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पूर्ण हेल्पफुल ॲप तुम्हाला ठरणार आहे। तर मित्रांनो, चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढेच। आणि हो मित्रांनो, हे जास्तीत जास्त शेअर करा सो दॅट प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकाला माहिती पडेल की त्याच्या ग्रामपंचायतीमध्ये किती रुपये येतात आणि ते कशा प्रकारे खर्च केले जातात। चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढेच। हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका। थँक्यू मित्रांनो।